जिगर नजर एक महाजबी एक नूर नगी प्रभु की रुबाई क्या है तबाही गोली इलाही अफगान जलेबी माशूक फरेबी खायल है तेरा। नमस्कार मित्रांनो, जय शिवराय। आपले यूट्यूब चॅनल टेक विथ मराठीच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत तुमच्या सर्वांचं स्वागत आहे। तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपला नेहमीप्रमाणे फुल कडक झालेला आहे आणि तुम्हाला पण अशा प्रकारचा जर व्हिडिओ एडिट करायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला अलाइट मोशन या ॲप्लिकेशनची गरज लागणार आहे। जर तुमच्याकडे अलाइट मोशन हे ॲप्लिकेशन नसेल तर आपल्या वेबसाईटवरती तुम्हाला अलाइट मोशनचा मोड APK दिलेला आहे, तिथून तुम्ही ते डाउनलोड करू शकता। आणि मित्रांनो, हा व्हिडिओ एडिट करण्यासाठी जे काही मटेरियल आपण यूज केले आहे ते पण मटेरियल तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती दिलेलं आहे। जर मित्रांनो तुम्हाला यातील कुठलेही मटेरियल डाउनलोड करण्यास काही अडचण येत असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून तिथे तुम्ही फ्रीमध्ये मटेरियल मिळवू शकता। तर मित्रांनो, तुमचा जरा वेळ न घालवता आजच्या आपल्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूया। अशा प्रकारे आपण मोबाईल स्क्रीनवरती आल्यानंतर सर्वात अगोदर आपल्याला अलाइट मोशन ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे। तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण ओपन केल्याच्या नंतर तुम्हाला सर्वात अगोदर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जायचं आहे आणि तिथून बिटमार्क लिंक आणि शेकिफिक लिंक अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत। इम्पोर्ट केल्याच्या नंतर जो प्लसच्या बाजूला तुम्हाला प्रोजेक्टचं ऑप्शन दिसत आहे यावरती आपल्याला टॅप करून घ्यायचं आहे। टॅप केल्यानंतर जी बिटमार्क लिंक आहे ती आपल्याला ओपन करून घ्यायची आहे। ओपन केल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला इथे ज्या लाल लाईन्स दिलेल्या आहेत त्या आपण बिटमार्क करून दिलेल्या आहेत। यानंतर मित्रांनो आपल्याला इथे एक ओव्हरले व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे। तर पुन्हा प्लस आयकॉनमध्ये जायचं आहे आणि आपला जो फोल्डर आहे ते ओपन करून घ्यायचा आहे। फोल्डर ओपन केल्याच्या नंतर अशा प्रकारचा जो ओव्हरले व्हिडिओ आहे तो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे। ॲड केल्यानंतर ॲरोच्या ऑप्शनवरती टॅप करायचा, पहिल्या बिटवरती यायचं आहे आणि ओव्हरले व्हिडिओचा जो एक्स्ट्रा पार्ट आहे तो इथून कट करून घ्यायचा आहे। अशा प्रकारे आपण ओव्हरले व्हिडिओचा एक्स्ट्रा पार्ट कट केल्यानंतर तुम्हाला इथे एक इमोजी ॲड करून घ्यायचा आहे। तर पुन्हा आपल्याला फोल्डर ओपन करून घ्यायचा आहे आणि तुम्हाला इथे एक अशा प्रकारचा इमोजी दिलेला आहे तो ते ॲड करून घ्यायचा आहे। ॲड केल्यानंतर याची साईज लहान करायची आहे आणि इथं सेंटरला सेट करून घ्यायचा आहे। मित्रांनो, अशा प्रकारे आपण सेंटरला सेट केल्यानंतर हा जो इमोजी आपण ॲड केलेला आहे याची साईज आपल्या खाल्ल्या व्हिडिओच्या साईज एवढी करून घ्यायची आहे। मित्रांनो, अशा प्रकारे आपण इथे दोन्हीची साईज सेम करून घेतलेली आहे। यानंतर आपल्याला इथे इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत। तर त्यासाठी प्लस आयकॉनमध्ये जायचं आहे आणि ज्या फोल्डरमध्ये आपले इमेजेस आहेत त्या इमेजेस इथं ॲड करून घ्यायचे आहेत। मित्रांनो, अशा प्रकारे आपण या इमेजला स्टार्टिंगला ठेवलेलं आहे। तर या इमेजला आपल्याला झूम करून घ्यायचं आहे। अशा प्रकारे आपण इमेजला झूम केल्यानंतर ॲरोच्या ऑप्शनवरती टॅप करायचं आहे, नेक्स्ट बीटवरती यायचं आहे आणि या इमेजचा एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा आहे। याचप्रमाणे मित्रांनो आपल्याला इथं सेकंड इमेज ॲड करून घ्यायची आहे। अशा प्रकारे मित्रांनो मी इथे सेकंड इमेज ॲड करून घेतलेली आहे। पुन्हा मित्रांनो ॲरोच्या ऑप्शनवरती टॅप करायचं आहे, नेक्स्ट बीटवरती यायचं आहे आणि आपण इमेजचा एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा आहे। अशा प्रकारे मित्रांनो मी तुम्हाला इथे तिसरी इमेज ॲड करून दाखवतो। तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण इथे तिसरी इमेज ॲड करून घेतलेली आहे। पुन्हा या पण इमेजचा एक्स्ट्रा पार्ट कट करून घेतलेला आहे। तर मित्रांनो, पुढे ज्या बीट दिलेल्या आहेत यामध्ये पण आपल्याला अशाच प्रकारे इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत। तर मित्रांनो, मी सर्व इमेजेस ॲड करतो आणि तुम्हाला भेटतो। तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण इथं सर्व इमेजेस ॲड करून घेतलेले आहेत। यानंतर मित्रांनो आपल्याला शेक इफेक्ट द्यायचा आहे। तर त्यासाठी आपल्याला बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर जो आपला शेक इफेक्टचा प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे। तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण शेक इफेक्टचा प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे 3 शेक इफेक्ट दिलेले आहेत। जो स्टार्टिंगचा शेक इफेक्ट आहे यावरती आपल्याला टॅप करायचा आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटमध्ये जायचं आहे आणि कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे। त्यानंतर आपल्याला बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर जो आपला बिटमार्क केलेला प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे। अशा प्रकारे आपण ओपन केल्यानंतर इथं जो आपण इमोजी ॲड केलेला आहे यावरती टॅप करायचा आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटमध्ये जाऊन इथे पेस्ट इफेक्ट करून घ्यायचा आहे। तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण इथे पेस्ट इफेक्ट केल्याच्या नंतर पुन्हा आपल्याला इमेजेसवरती शेक इफेक्ट द्यायचा आहे। तर त्यासाठी बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर जो आपला शेक इफेक्टचा प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे। ओपन केल्यानंतर मित्रांनो जो इथं मिडलला शेक इफेक्ट आहे यावरती टॅप करायचा आहे, इफेक्टमध्ये जाऊन इथून कॉपी इफेक्ट करायचा आणि पुन्हा आपल्याला बॅक यायचं आहे। अशा प्रकारे आपण बॅक आल्यानंतर जो आपला बिटमार्क केलेला प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे आणि मित्रांनो ज्या लहान साईजच्या इमेजेस आहेत त्यावरती यायचं आहे। अशा प्रकारे आपण स्लाइड केल्यानंतर आपले ज्या इमेजेस आहेत त्यावरती यायचं आहे आणि ज्या लहान साईजच्या इमेजेस आहेत त्यावरती आपल्याला हा शेक इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचा आहे। मित्रांनो, ज्या लहान साईजच्या इमेजेस आहेत त्यावरतीच आपल्याला हा जो सेकंड शेक इफेक्ट आहे तो इथे पेस्ट करून घ्यायचा आहे। मोठ्या साईजच्या इमेजेससाठी आपल्याला अदर शेक इफेक्ट आहे। तर मित्रांनो, मी सर्व लहान साईजच्या इमेजेसवरती हा शेक इफेक्ट पेस्ट करतो आणि तुम्हाला भेटतो।
तर मित्रांनो अशा प्रकारे आपण सर्व लहान साईजच्या इमेजेसवरती शेक इफेक्ट पेस्ट करून घेतलेला आहे। यानंतर आपल्याला बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर जो आपला शेक इफेक्टचा प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे। ओपन केल्यानंतर इथं जो मोठ्या साईजची इमेज आहे यावरती टॅप करायचा आहे। हा इथला शेक इफेक्ट इथून कॉपी करून घ्यायचा आहे। कॉपी केल्याच्या नंतर आपल्याला बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर जो आपला बिटमार्क केलेला प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे। आणि मित्रांनो मोठ्या साईजच्या सर्व इमेजेसवरती आपल्याला थर्ड नंबरचा शेक इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचा आहे। मित्रांनो अशा प्रकारे आपण सर्व मोठ्या साईजच्या इमेजेसवरती आपला जो थर्ड नंबरचा शेक इफेक्ट आहे तो इथे पेस्ट करून घेऊया। तर मित्रांनो मी अशा प्रकारे सर्व मोठ्या साईजच्या इमेजेसवरती हा शेक इफेक्ट पेस्ट करून घेतो। तर मित्रांनो अशा प्रकारे आपण ऑल इमेजेसवरती शेक इफेक्ट पेस्ट करून घेतलेला आहे। यानंतर आपल्याला इथे एक ब्लॅक शॅडो इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे। तर बीटवरती यायचं आहे, प्लस आयकॉनमध्ये जायचं आहे आणि मित्रांनो ज्या फोल्डरमध्ये आपला ब्लॅक शॅडो आहे तो फोल्डर आपल्याला इथं ओपन करून घ्यायचा आहे। ओपन केल्यानंतर अशा प्रकारचा जो ब्लॅक शॅडो आहे तो तुम्हाला इथं ॲड करून घ्यायचा आहे। ॲड केल्यानंतर याला खाल्ल्या साईडला इथं सेट करायचं आहे आणि याची साईज आपल्या व्हिडिओच्या एंडपर्यंत करून घ्यायची आहे। तर मित्रांनो अशा प्रकारे आपण व्हिडिओच्या एंडला आल्यानंतर या आय बटनावरती क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो सेकंड नंबरच्या ऑप्शनवरती टॅप करून पूर्ण व्हिडिओवरती आपला जो शॅडो इफेक्ट आहे तो त्या ॲड करून घ्यायचा आहे। मित्रांनो अशा प्रकारे आपला पूर्ण व्हिडिओ तयार झालेला आहे। यानंतर मित्रांनो आपल्याला हा व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी वरल्या साईडला जो शेअरचा ऑप्शन आहे यावरती टॅप करायचा आहे। एक्सपोर्ट ऑप्शनवरती टॅप करून आपला जो व्हिडिओ आहे तो गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे। मित्रांनो अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ एडिटिंगसाठी आपला यूट्यूब चॅनल टेक विथ मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा। पुन्हा भेटूया एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत।